नांदेड जिल्ह्यातील व तसेच देगलूर तालुक्यातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातमीपत्रासाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाइव्ह या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राइब करा. देगलूर तालुक्यातील माणूर ते कर्नाटक राज्यातील तालुका औराद या मार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे आणि पुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन. मकर संक्रांती निमित्त देगलूर बिलोली मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार जितेश रावसाहेब अंतपूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. सविस्तर माहिती अशी की महाराष्ट्र राज्याची सीमा असलेल्या माणूर येथून कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या रस्त्याचे आणि पुलाच्या बांधकामासाठी अर्थसंकल्प इसवीसन 2020 ते 2021 अंतर्गत 50-54-04 जिल्हा आणि इतर मार्ग औराद ते राज्यसीमा कुमारपल्ली एडूर माणूर गुंडूर राज्यसीमा प्रचिमा 81 साक्र 8500 माणूर गावाजवळील पोच्चम मार्गासह मोठ्या पुलाच्या बांधकामासाठी 3,51,00,000 रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. या रस्त्याचे आणि पुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन 14 जानेवारी 2022 शुक्रवार मकर संक्रांतीच्या दिवशी देगलूर बिलोली मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कामाला सुरुवात या भागातील नागरिकांना तिळगुळ देऊन तोंड गोड करून कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, आमदार पाटील बेंबरेकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रीतम देशमुख, डॉक्टर विजयकुमार धुमाळे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप बंदखडके, प्रशांत पाटील मानूरकर, पांडुरंग पाटील, चंदारेड्डी पंगे, ग्रामपंचायत सदस्य मानूर लक्षण पाटील, सुरेश पांढरे, सरदार पिंजारी आणि या गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. Thank you.